असं आयुष्य जगा ना मित्रांनो, लाखो करोडे मेमरी बनवून ठेवा काय, कारण एक दिवस सर्वजणच बेडवरती जाणार आहेत, पडून राहणार आहेत. तेव्हा काय तर असायला पाहिजे ना आठवायला, असं वाटायला पाहिजे ना. हे काय माणूस हो तुम्ही, काय जीवन जगत होतो राव. कशा कशातनं मी आलो, कुठल्या लेवलला येऊन पोचलो. फक्त अभिमान वाटायला पाहिजे, रिग्रेट अजिबात काय वाटायला नकोय. काय जगा अशी लाईफ, घडा, पुढे चालत राहा बिनधास्तपणे.